हॅलो फ्रेंड्स, एस के क्रिएटिव्ह स्पॉट या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे। आज आपण काठपदर साड्यांवरती कशा प्रकारच्या ब्लाउज डिझाईन्स बनवू शकतो याच्या आयडियाज बघणार आहोत। खूप सुंदर आणि ट्रेंडिंग अशा या सिल्क साडी ब्लाउज डिझाईन्स आहेत। तुम्ही बघू शकता प्रत्येक डिझाईन ही युनिक आहे। तुम्हाला नेकचे शेप आहेत ते वेगवेगळे बघायला भेटतील। त्यामध्ये काही ब्लाउजमध्ये साडीचं फॅब्रिक बनवून ब्लाउजला अट्रॅक्टिव्ह बनवलेलं आहे, काहीमध्ये काठांचा यूज केलेला आहे, तर काहीमध्ये फक्त बोटनेक किंवा व्ही नेक अशा प्रकारच्या डिझाईन्स बनवलेल्या आहेत। खूप सुंदर अशा या डिझाईन्स आहेत। तुम्ही त्यासोबतच स्लीव्स डिझाईन्ससुद्धा बघू शकता। प्रत्येक डिझाईन ही युनिक लुक देणारी आहे। तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा। व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करा। आणि जर नवीन असाल तुम्ही आपल्या चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला विसरू नका। हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू।